जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र। खरं तर लोक अजून येत आहेत, भक्त मी मागून अजूनही येत आहेत। आराम आहे, जाऊ नका जाऊ नका, घाई नाहीये। कृपया कोणी स्टेजवर चढू नये। आजचा हा उत्साह बघून, तुमचं प्रेम बघून काय म्हणायचं मला माहिती नाही, कारण हेच खरं शिवसेनेचं प्रेम आहे आणि ते मला पुन्हा एकदा जाणवत आहे। गेला एक महिना काल जर आपण बघितलं, जर इथे जरा शांत राहा ना सगळ्यांनी, कृपा करून सगळ्यांनी शांत राहा। गेले एक महिना बरोबर 20 जून पासून, काल 20 जुलै पर्यंत एक महाराष्ट्रात पूर्णपणे वेगळं वातावरण होतं, एक दुःखदायक वातावरण होतं आणि हे स्वतःचं दुःख विसरून जायला मी हा शिवसंवाद दौरा घेतलेला आहे, आपल्याशी भेटायला, आपल्याकडून प्रेम आणि आशीर्वाद घ्यायला। कारण जे काही चित्र मला दिसत होतं, मी बघत होतो, ते क्लेशदायक होतं, अतिशय दुःखदायक होतं। म्हणजे तुम्ही विचार करा, आपण जवळून पाहिलेलं आहे सर्वांनी, शिवसैनिक म्हणून पाहिलेलं आहे, मतदार म्हणून पाहिलेलं आहे, की ज्यांना ज्यांना आपण स्वतःहून ओळखलं, पुढे आणलं, त्यांची ओळख दिली, तिकीट दिले, मंत्रीपद दिली, जे जे आपण करू शकलो ते करून दिलं, ते केल्यानंतर जसं आपल्याला ते सोडून गेले, आपल्याला धोका देऊन सोडून गेले, आपल्याशी गद्दारी करून सोडून गेले, हे तुम्हाला तरी पटणार आहे का? नाही। खर तर मी आज इथे जे तरुण मुलं मुली इथे आलेले आहेत, तरुण मित्र आलेले आहेत, त्यांना विचारत आहे की जे काही राजकारण तुम्ही बघत आहात, गेले एक महिना या महाराष्ट्रात बघत आहात, जे काही नाट्य चालू आहे, सर्कस चालू आहे, हे राजकारण म्हणून तुम्हाला पटणार आहे का? लोकशाही म्हणून तुम्हाला पटणारी आहे का? कारण ह्याला आपण काय कमी दिलं आपण, तुम्ही विचार करा। म्हणजे आज जेव्हा मी ठाण्यात येत होतो, तिथे केदार दिघेजी माझं स्वागत करायला उभे होते, अनेक वेगळी वेगळी आपले तरुण ठाण्यातले तिथे उभे होते, मग अर्जुन सिंग असतील, नितीन असतील, हे सगळेच उभे होते आणि मी ओळखत होतो, मी वाट पाहत होतो त्याच चेहऱ्यांची, जे वर्षानुवर्ष मी लहान असल्यापासून मी त्यांना बघत आहे, स्वतःचा परिवार म्हणून त्यांना सोबत बघितलेलं आहे। कधीही घरी यायचे, हक्काने बसायचे, जे काय होतं ते हक्काने मागायचे की आम्हाला हे करा ते करा, आम्हाला ही जबाबदारी द्या। आणि हे सगळं होत असताना नेमकं असं घडलं काय की बिघडलं काय की ह्यानं आपल्या पाठीत खंजीर खुपसा असं वाटलं। काय कमी दिलं आपण केदारजी, आपण काय कमी दिलंय ना? म्हणजे अनेक वेळा मी बघत होतो, आता रुपेशजी माझ्या बाजूला आहे, तुम्ही पाटील साहेब बाजूला आहात, सगळेच अनेकदा ही सगळी मंडळी आमच्याकडे यायची, बरोबर आहे, महिला आघाडी आहे, युवा सेना आहे, स्थानीय लोकाधिकार समिती आहे, भारतीय कामगार सेना आहे, सगळेच आहे। म्हणजे मी हेच बघत आहे की कुठेही आपली शिवसेना हल्लेली नाहीये, हल्ले ते ज्यांना अपचन झालं खाऊन खाऊन ते हल्लेत, आपली शिवसेना। पण ही जी मंडळी आहे, मग ठाण्यातली मंडळी असेल, पालघर मधली असेल, ग्रामीण किंवा शहर भिवंडी असेल, इथे सगळीकडे ज्यांना ज्यांना आपण देऊ शकलो जे काही होतं, सत्तेची लाभ असतील जे काही असेल ते देऊ शकलो, ते मस्त तिथे जाऊन आनंदात बसलेले आहेत। पण कदाचित आमच्याकडून ज्यांच्यावर अन्याय झाला, ह्या लोकांचं ऐकत त्यांच्यावर विश्वास टाकला म्हणून त्यांच्यावर अन्याय झाला, ते देखील अजूनही निष्ठावंत म्हणून सोबत आहेत आणि प्रेम करतात म्हणून सोबत आहेत। हे गेले 2.5 वर्ष मी बघत आहे, जे काही आपलं महाविकास आघाडीचं सरकार म्हणून आपण स्थापन केलं, जो काही आपल्याला काम करायची संधी मिळाली, त्या काळामध्ये आपण बघा कुठेही धर्माचा भेदभाव न करता, भाषेचा भेदभाव न करता, जातीपातीचा भेदभाव न करता आपण विकासाची कामं करत आलो आणि महाराष्ट्राची सेवा करत आलो, 24 तास सेवा करत आलो। कदाचित चुकलं आपलं हे की आपण राजकारण कमी केलं, राजकारण आपलं जमलंच नाही। मुळात उद्धव साहेबांना असेल, मला असेल, शिवसेनेला म्हणून, शिवसैनिक म्हणून तुम्हाला असेल, आपल्याला राजकारण जमलं नाही आणि म्हणून आज आपल्यावर ही वेळ आलेली आहे।
असं म्हटलं जातं की आपलं ब्रीदवाक्य हेच आहे की 80% समाजकारण 20% राजकारण. आणि ते 20% राजकारण करून जेव्हा जेव्हा आपण सत्तेत आलो आपली सत्ता टिकवता आली नाही किंवा आपल्याशी गद्दारी ह्याच कारणामुळे होते की आपण विरोधी पक्षाला कधी त्यांच्या आमदारांना सत्वत नाही, ह्याचं प्रोटेक्शन काढ, ह्याला तडीपारी मार, हे असं कर, हे कधीही धंदे आपण केले नाहीत. स्वतःच्या आमदारावर आपण कधी लक्ष ठेवलं नाही, स्वतःच्या खासदारांवर कधी आपण लक्ष ठेवलं नाही. ठेवलं तर आपण विश्वास ठेवला आणि असा विश्वास ठेवला जणू हा अंधविश्वास होता आणि तोच विश्वास आपल्याला आता धोका देऊन गेलेला आहे. पण मी तुम्हाला आज सांगतो, हे सगळे माझ्या बाजूला तुम्ही सगळे आज जे प्रेमाने उभे आहात, विश्वास हा कायम राहणार, कारण शिवसैनिकांवर विश्वास ठेवायचा नाही तर कोणावर ठेवायचा विश्वास? जे गेलेत ते मुळात त्यांच्या अंगात शिवसेना कधीच नव्हती, रक्तात शिवसेना कधीच नव्हती. कारण जर शिवसैनिक असते ते तर हिमतीने उभे राहिले असते. कारण हे स्वतःला कधी कधी मी बघतोय काही इंटरव्ह्यूज मध्ये वगैरे बोलतात, आम्ही उठाव केला, आम्ही बंड केला. उठाव आणि बंड हा मुळातच नव्हता, ही गद्दारी होते आणि गद्दार म्हणूनच शिक्का घेऊन त्यांच्या माथ्यावर फिरणार ते. बंड करायला असेल, उठाव करायला असेल, हिंमत लागते, ताकद लागते. आज पण मी जेव्हा ह्या ठाण्यातून आलो, भिवंडीत आलो, पहिल्या दिवसापासून ठाण्यातले आपले युवासेनेची मुलं असतील, महिला आघाडी असेल, शिवसेना असेल, स्थानिक तिकडचे नागरिक असतील, ते येऊन आम्हाला भेटत आहेत की उद्धव साहेबांसोबत आम्ही आहोत, कारण हा माणूस चांगला माणूस आहे, सच्चा माणूस आहे. बंड करायला जी ताकद लागते, जर बंड करायचं असतं आहे ना, तर हे तिकडच्या तिकडे उभे राहिले असते, गुवाहाटीला पळून गेले असते, सुरतीला पळून गेले नसते. म्हणजे तुम्ही हालत बघा यांची, हे ना जे काही स्वतःला बंडखोरशी समजतात किंवा शूरवीर समजतात, दादा समजतात की आमची ही ताकद आहे, आम्ही असे आहोत, आम्ही तसे आहोत. जेव्हा काहीतरी करायचं होतं असं, तेव्हा ही हिंमत झाली नाही की मी माझ्या पक्षप्रमुखांना जाऊन सांगेन की साहेब असं करायला पाहिजे, किंवा माझ्या पक्षाचा आदेश काय तो पाळण्याची हिंमत झाली नाही. जी काही त्यांच्यावर दडपण असतील, इतर काही मला माहित नाही काय वेगळी दडपण होती, काय काय होतं, हे मी नाही, हे जग जाहीर आहे. पण जे काही असेल, मला वाटतं आपल्याला महाराष्ट्राला काही सांगण्याची गरज नाही, महाराष्ट्राला सगळं काही माहिती आहे. पण तरी तुम्हाला सांगतो जर बंड करायचं असता तर तिकडच्या तिकडे बसले असते, महाराष्ट्रातच राहिले असते आणि बंड करायची हिंमत दाखवली असते, इथून सुरतेला पळाले नसते, तिथून गुवाहाटीला जिथे भयानक पूर आलेला, लोक तिथे लोकांना राहायला जागा नव्हती, अन्न नव्हतं, वस्त्र नव्हतं, स्वतःची घरदार उघडीवर पडलेली, त्या आसाममध्ये जाऊन, त्या गुवाहाटीमध्ये जाऊन ह्या आपल्या 40 लोकांनी मजा मारून आले आहेत आणि मग गोव्यात आले. आता ही नावं मी नाही ठेवत आहे, नाही तर परत उद्या बातमी होईल की मी नावं ठेवलं. पण ही लोकांची भावना ह्या लोकांनी, ज्यांनी गद्दारी केली आहे, जे आपले 12 खासदार असतील किंवा आपले 40 आमदार असतील, त्यांनी लोकांमध्ये थोडं फिरावं. आणि माझी त्यांना विनंती राहील की ज्या मतदारांनी त्यांना डोक्यावर घेऊन त्या विधान भवनात असेल, लोकसभेत असेल पोहोचवलं, त्यांनी ती भावना लोकांची ऐकावी आणि बघावी की काय नक्की लोकांची भावना. पण तुम्ही मला सांगा, जेव्हा ते परत आले परवा पण राष्ट्रपतीच्या निवडणुकीसाठी, पण म्हणजे तिथे तर आपण पण पाठिंबा दिलेला की चला एक चांगली ताई आदिवासी समाजातली पुढे येत आहे, राष्ट्रपती बनत आहे, त्यांना आपण पाठिंबा देऊया. त्या मतदानासाठी देखील जरा थांबा ना, इथे काय गोंधळ चाललाय, जरा शांत राहा ना थोडं. त्या मतदानासाठी देखील बसमध्ये, पहिलं हॉटेलमध्ये कैदी म्हणून आणलं, मग बसमध्ये डांबून आणलं आणि मतदान बरोबर करतायत की नाही बघितलं, काय हालत झाली आपल्या आमदारांची. पण त्या आमदारांना मी हेच सांगू इच्छितो, मी प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे जातो त्यांना एकच सांगतोय, दोन गोष्टी आहेत त्याच्यात. एक, जे स्वतःहून पळून गेलं, जसं मी सांगितलं, काही दडपण असतील, काही त्यांच्या मागे लावलं असेल, त्यांच्या वर लावलं असेल, तिथे तुम्ही गेलाय आनंदात राहा, आमच्या मनात तुमच्याबद्दल काही वाईट नाहीये, कधीही तुमच्या मनात तुमच्याबद्दल राग नसेल. दुःख नक्की आहे की आमच्या सोबत तुम्ही धोका केलात, एका चांगल्या माणसाच्या पाठीत खंजीर खुपसत, हिंदू रेव सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या पुत्राच्या पाठीत खंजीर खुपसलत, हे दुःख आहे. पण आमच्या मनात राग नाही, कारण आम्ही शिवसैनिक आहोत. तुम्हाला एकच सांगतो, तिथे राहायचं ना आनंदात राहा, जे काही सोडवायचं तुमचं सोडवून या, पण तिथे राहायचं असेल, थोडी जर तुमच्यात लाज उरली असेल, हिंमत उरली असेल, तर आमदारकीचा राजीनामा द्या. निवडणुकीला सामोर मिळेल ते आम्हाला मान्य असेल, बरोबर ना? पण जर तुम्हाला परत यायचं असेल, ज्या ज्या लोकांना, जे जे शिवसैनिक म्हणून
ज्यांना परत यायचं असेल त्यांना आम्ही हेच सांगितलेलं आहे की मातोश्रीचे दरवाजे 24 तास खुले असतात. आमची मन मोठी आहेत, आमचे हृदय मोठे आहे. आजचं राजकारण बघा काय चाललंय आपल्या राज्यात. अतिवृष्टी काही ठिकाणी झालेली आहे, विदर्भात पूर आलेले आहेत, अनेक ठिकाणी या महाराष्ट्रात जे सगळं चाललेलं आहे ते चित्र बरं नाहीये. लोकांना त्रास होतोय, लोक त्रस्त आहेत. पण आपलं जे काही 2 लोकांचं मंत्रिमंडळ आहे आपल्या राज्याचं, निर्णय पण हेच घेतात, बसतात पण एकत्र, ठरवतात पण एक. पण हे जे काही मंत्रिमंडळ झालेलं आहे, हे जे काही सरकार झालेलं आहे ते घटना बाह्य आहे, कायद्या बाह्य आहे. सरकार कोसळणार म्हणजे कोसळणार, हे तुम्ही लिहून घ्या. पण हे बसले दिल्लीत, ह्यांचं हे नाही चाललंय की कोण त्रस्त आहे. हे बघत नाहीत की महाराष्ट्रात पूर आले की अतिवृष्टी होते, हे एवढंच बघतात. युवासेनेला फोन करा, धमकी द्या कोण येते बघा. महिला आघाडीत फोन करा, धमकी द्या. हे कोणी घाबरत नाहीत, हे सगळे इथे उभे आहेत माझ्यासोबत. हे कोणी घाबरणारे नाहीत, हे शिवसैनिक आहेत. घाबरणारे असते तर सुरतीला तुमच्या बरोबर आले असते, घाबरणारे असते तर गुवाहाटीत आले असते. पण तुम्ही आपलं सरकार आठवा, महाविकास आघाडीचं सरकार आठवा, मुख्यमंत्री जेव्हा उद्धव साहेब होते तेव्हा आठवा. जसं मी सांगितलं, कुठेही जातीय राजकीय दंगली झाल्या नाहीत. आपण जे काही कामं लोकांची करायची होती ती करून दाखवली होती. शाश्वत विकास करत होतो, जंगलं वाचवत होतो, लोकांना वाचवत होतो. अगदी कोविडच्या काळात देखील जगभरात, नुसतं देशात नाही, नुसतं महाराष्ट्रात नाही, जगभरात महाराष्ट्राचं नाव बुलंद करणारे आपले उद्धव साहेब ठाकरे होते. पण अनेकदा मी जे बघितलेलं आहे, अनेकदा असं म्हटलं जातं, आणि मी ह्या 10 वर्ष सक्रिय आहे राजकारणात, मला आठवतं खूप वेळा आपल्याकडे आलेलो आहोत, वेगळ्या वेगळ्या गावांमध्ये गेलेलो आहोत, चांगली कामं केली आहेत, लोकांची सेवा केलेली आहे. पण मला 10 वर्ष सतत एक गोष्ट सांगितली जायची की आदित्य, चांगल्या लोकांना राजकारणात स्थान नसतं. कदाचित हे काही जे काही नाट्य घडत आहे आपल्या डोळ्यासमोर, जे सर्कस आहे की नाट्य आहे मला काहीच कळत नाही. पण स्वतःच्या महत्वाकांक्षांसाठी जे काही राजकीय नाट्य चालू आहे ते हेच आपल्याला सिद्ध करून द्यायला चालू आहे की चांगल्या लोकांना राजकारणात स्थान नसतं. आणि मी आज तुमच्यामध्ये आलेलो एवढंच विचारायला की तुम्ही तयार आहात का की जगाला दाखवायला की आपल्यासारखी चांगल्या लोकांसाठी, उद्धव साहेबांसारख्या चांगल्या लोकांसाठी राजकारणात स्थान आहे. जो माणूस राजकारण करत नाही, समाजसेवा करतो, 24 तास लोकांबद्दल विचार करतो, अशा लोकांसाठी आपण राजकारणात स्थान निर्माण करून देणार की नाही हा प्रश्न मी तुम्हाला विचारणार. कारण राजकारण राजकारण ठीक आहे, राजकारण सुरू असतं, 24 तास सुरू असतं. आपण सगळे राजकारणात आलेलो आहोत, पण राजकारण करायचं कसं? राजकारणी पण एक पातळी असते, ती सोडायची नसते, जे स्तर असतं सोडायचं नसतं, हा आपण विचार करणं गरजेचं. किती राजकारण करायचं? गेले 2 वर्ष आपल्याला जी मिळाली, 2.5 वर्ष जी मिळाली, त्याच्या 5 मध्ये येणारे मुख्यमंत्री आहेत पुढच्या आठवड्यात. मला माहिती, मी मुलगा म्हणून त्यांच्या वेदना बघितलेल्या आहेत की बेडमधून हलता येत नव्हतं तरी देखील ते हॉस्पिटल बेडमधून मंत्रिमंडळाची बैठक केली आणि लोकांची सेवा करत राहिले. पण माणुसकी बघा या गद्दारांची कशी असते, वृत्ती बघा गद्दारांची कशी असते, की ज्या मिनिटाला त्यांना कळलं की 1 नाही 2 ऑपरेशन झालेले आहेत, बेडमधून हलू शकत नाही, ह्यांचं सुरू झालं, मी मुख्यमंत्री होऊ शकतो का, आपल्यासोबत किती आमदार येतील, किती आमदार येतील, जमवाजम आमदारांची ही यावेळी सुरू झाली. ह्याला शिवसैनिक म्हणतात, ह्याला निष्ठावंत म्हणतात. म्हणजे आज मी हेच विचार करत होतो येताना, जर आज हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे असते किंवा दिघे साहेब असते, ह्यांना काय न्याय दिला असं तुम्ही विचार करा त्यांनी. पण माणुसकी म्हणजे काय असतं तुम्ही विचार करा ना. ज्या मिनिटाला तुमचा कुटुंब प्रमुख पक्षप्रमुख हॉस्पिटल मध्ये जातो, ऑपरेशन होतं, तेव्हा तुम्ही आमदारांची जमवाजम करता. आणि ज्या माणसाला जेव्हा कोविड होतो, ज्या माणसाने 24 तास या महाराष्ट्राला कोविड पासून वाचवलं आहे, आपल्याशी सत्य बोलत राहिला, आकडे लपवले नाहीत, त्या मिनिटाला ज्या माणसाला कोविड होतो तेव्हा पक्ष फोडून शिवसेना फोडायच्या मागे लागतात. तुम्ही विचार करा काही माणुसकी काय हे राजकारण असेल, किती घाणेरडं राजकारणात झालेलं आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला पुन्हा एकदा विचारलं, हे तुम्हाला सगळं पटणार आहे का? हेच राजकारण मला देखील पटत नाही, कारण मी आज 32 वर्षाचा आहे. आणि मी हाच विचार करतोय की आपण कमी काय केलं. या महाराष्ट्रात पोलीस हाऊसिंग पासून अगदी तरुणांसाठी असेल, कॉलेजसाठी असेल, शाळेसाठी असेल, रस्त्यांसाठी असेल, जंगलांसाठी असेल, शहरांसाठी असेल, गावांसाठी असेल, आपण सगळं काही करत आलो. आपलं येऊन पहिल्या सरकारचा आपला निर्णय, जो पहिला निर्णय घेतला मंत्रिमंडळाचा, तो हाच होता. रायगडला आपण 600 कोटी देऊ शकलो तिकडच्या डागडुजीसाठी.
शेतकऱ्यांचं जे कर्ज होतं ते कर्ज मुक्त केलं आपण, पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना कदाचित पोटदुखी त्यांच्या हेच असेल मनात किंवा पोटात की आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे जे कधीही विधानभवनात आले नव्हते ते विधानभवनात आले आणि उद्धव साहेबांचा आवाज बुलंद व्हायला लागला आणि देशात नाही तर जगभरात मुख्यमंत्री म्हणून प्रसिद्ध व्हायला लागले ही त्यांची पोटदुखी असेल. पण आज मी इथे आले तुमच्यामध्ये, इथून मी पुढे चाललोय, मला शहापूर आहे, इगतपुरी आहे, नाशिक आहे, मी पूर्ण महाराष्ट्रात एवढ्यासाठीच फिरत आहे की मला इतर काही मागायचं नाही तुमच्याकडून, मला इतर काही नकोय, फक्त आणि फक्त तुमचं प्रेम आणि आशीर्वाद आज एवढंच घ्यायला आलोय मी. कारण जेव्हा मी ह्या गद्दारांचे जे काही स्टेटमेंट असतात, भाषणं असतात, जे काही थोडीफार बघत असतो तेव्हा मला वाटतं अरे आम्हीच विलन ठरतोय की काय, की ह्यांना एवढं काही दिलं. कधी कधी विलन एवढ्यासाठी ठरतात की लोकांवर अन्याय होतो, ह्यांना जास्ती न्याय दिला, जास्तीचं दिलं म्हणून ह्यांना अपचन झालं आणि म्हणून आम्ही वाईट ठरतोय का, हा आज मी विचार करायला लागलेलो आहे. पण मला तुम्ही सांगा, आम्ही काही चुकीचं केलंय का, या महाराष्ट्रात काही चुकवलंय का, हे जे गद्दार ठरलेत ह्यांना काही कमी दिलं का? म्हणून आज मी तुमच्याकडे आलोय आणि तुमचं जर प्रेम आणि आशीर्वाद माझ्या सोबत असतील तर हात वरती करून मला हे प्रेम आणि आशीर्वाद द्या. हेच भरभरून प्रेम आणि आशीर्वाद घेऊन मी पुन्हा एकदा शिवसेना बांधायला निघालोय आणि नवा महाराष्ट्र बांधायला निघालोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. आदित्य ठाकरे आगे बढ़ो. लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए टीवी वन इंडिया लाइव को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए.